नेक्स्ट आपण बघतोय लंबवर्तुळ एलिप्स. एलिप्स एलिप्स म्हणजे काय बघा, या ठिकाणी तुम्हाला एक चित्र दिसते, याला आपण काय म्हणतो एलिप्स, लंबवर्तुळाकार. ह्याच्यामध्ये त्रिज्या आर आपल्याला सांगता येत नाही, कारण की याला आपण मायनर ॲक्सिस आणि मेजर ॲक्सिस असं दोन पार्टमध्ये काय करत असतो, डिवाईड करत असतो. आता ज्याची लांबी कमी असते याला आपण म्हणतो मायनर ॲक्सिस. काय म्हणतो आपण याला, मायनर ॲक्सिस. आणि ज्याची लांबी जास्त असते याला आपण काय म्हणतो, मेजर ॲक्सिस. काय म्हणतो आपण याला, मेजर ॲक्सिस. ओके, मायनर ॲक्सिस आणि मेजर ॲक्सिस. तर याच्यामध्ये मेजर ॲक्सिस किती आहे बघा, मेजर ॲक्सिस किती आहे, 2a. त्यामुळे काय होणार आहे, मेजर ॲक्सिसचे हाफ किती येणार आहे, 1/2. मेजर ॲक्सिस बरोबर किती येणार आहे, a. करेक्ट. म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, ह्याची त्रिज्या आणि ही त्रिज्या, ॲक्च्युली याच्यामध्ये त्रिज्या समान नसते, त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, ही एक त्रिज्या आणि ही एक त्रिज्या अशा पद्धतीने तुम्ही कन्सिडर करू शकता. त्यानंतर मायनर ॲक्सिस. मायनर ॲक्सिस किती आहे, मायनर ॲक्सिस 2b. करेक्ट. मग त्याच्यामध्ये हाफ ऑफ मायनर ॲक्सिस किती येणार आहे, b. करेक्ट. काय म्हणजेच काय, आपल्याला एक त्रिज्या किती मिळाली, a, आणि एक त्रिज्या काय मिळाली, b. याच्यावरून आपण काय करू शकतो, क्षेत्रफळ काढू शकतो. आता क्षेत्रफळ बरोबर आता वर्तुळाचं क्षेत्रफळ काय असतं, पाय आर वर्ग. पाय आर वर्ग म्हणजे काय, पाय गुणुले आर गुणुले आर. ओके, याच्यामध्ये तुम्हाला मी व्यवस्थितपणे एक्सप्लेन करतो. तर वर्तुळाचं क्षेत्रफळ हा एक प्रकारे वर्तुळ आहे, फक्त काय झालं आहे, हा लंब केला गेला आहे. ओके, याच्यामध्ये मग काय असणार आहे, वर्तुळाचं क्षेत्रफळ कसं असतं, पाय आर वर्ग, पाय गुणुले आर. बरोबर. याच्यामध्ये एक आर किती आहे, ए, आणि दुसरा आर किती आहे, बी. म्हणजे ए गुणुले बी, म्हणून किती येणार आहे, पाय गुणुले ए बी. हे काय असणार आहे, याचं क्षेत्रफळ असणार आहे. समजते. ए बरोबर किती येणार, पाय गुणुले ए बी. ही एक त्रिज्या आणि ही एक त्रिज्या. तर नेक्स्ट बघूया आपण. नेक्स्ट आपण पेरिमीटर बघणार आहे. पेरिमीटरचा पार्ट म्हणजे काय, सर्व. आता पेरिमीटर जर बघायला गेलं, वर्तुळाची पेरिमीटर तुम्हाला माहिती आहे, वर्तुळाची पेरिमीटर किती, 2 पाय आर. ओके, 2 पाय आर. तर याची पेरिमीटर कसा असणार आहे बघा, परिमिती कशी असणार आहे, पेरिमीटर बरोबर 2 पाय. आता इथं आरच्या जागी आपल्याला काय आहे, ए आणि बीची किंमत आहे. मग इक्विव्हॅलेंट ऑफ आर आपण कसं करणार आहे, वेक्टर क्वांटिटीमध्ये कसं करणार आहे, ए अधिक बी भागिले 2, ए गुणुले बी, ए अधिक बी. आता ह्यांचा वर्ग करावा लागेल. ओके, लक्षात घ्या, जेव्हा आपण वेक्टर सॉल्व करतो तेव्हा काय असणार आहे, आर बरोबर ए वर्ग अधिक बी वर्ग भागिले 2, आणि ह्याचा काय असणार आहे, वर्गमूळ असणार आहे. त्यामुळे ह्याचा पेरिमीटर कसं येणार बघा, 2 पाय गुणुले आरच्या जागी काय, ए वर्ग अधिक बी वर्ग छेद 2, आणि याचं काय वर्गमूळ येणार. अशा पद्धतीने जर तुम्हाला वर्तुळ माहिती असेल तर तुम्ही काय करू शकता, अर्धवर्तुळ काढू शकता, त्यानंतर वर्तुळ पाकळीचं कॅल्क्युलेशन करू शकता, आणि त्याचबरोबर लंबवर्तुळाचं सुद्धा कॅल्क्युलेशन्स तुम्हाला डेफिनेटली करता येऊ शकते. ओके, तर अशा पद्धतीने जे काही एक्झाम्पल्स असतील ते आपल्याला सॉल्व करायचे आहेत. मेजर ॲक्सिस आणि मायनर ॲक्सिस दिला असेल तर तुम्हाला काय करता येऊ शकते, ए आणि बी, म्हणजे ए आणि पी क्षेत्रफळ आणि पेरिमीटर काढता येतं. कारण की मेजर ॲक्सिस जो असतो तो मोठा असतो, मायनर ॲक्सिस लहान असतो, त्याच्या निम्म करा म्हणजे त्या 2 रॅडियस येतील, आणि त्यानंतर कॅल्क्युलेशन करा. ओके,